जोगीरा सारा रा रा होली में रंगीले हो गए, जोगीरा सारा रा रा होली। हो. रंगपंचमी म्हणजे होळी पौर्णिमेनंतर येणारा महाराष्ट्रातला महत्वाचा सण आणि प्रत्येक गर्भवती स्त्रीला आपण रंग खेळावे असं वाटणं साहजिक आहे, पण तिनं थोडीशी काळजी घ्यायची आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कलर्स. आपल्याला नॅचरल किंवा हर्बल कलर्स, सेंद्रिय कलर्स हे वापरायचे आहेत. रंगपंचमीसाठी आपल्याला केमिकल कलर्स वापरायचे नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गर्भवती स्त्रीनं कोरड्या रंगांनी रंग खेळायचे आहेत. ओल्या रंगांनी ओली रंगपंचमी खेळताना गर्भवती स्त्रीला घसरणे वगैरे असा धोका असतो आणि त्याचबरोबर तिने जास्त गर्दीमध्ये देखील जाण्याचं टाळावं. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रंग खेळताना आपले हात पाय कव्हर होतील असे कपडे घालायचे आहेत आणि त्याचबरोबर तिनं एखादं कोकोनट ऑइल, मॉइश्चरायझर किंवा आफ्टर सन लोशन लावूनच रंग खेळण्यासाठी जावं.